नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण लहान बाळाच्या उत्तम वजन वाढीसाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी, लहान मुलांना आवडतील आणि झटपट तयार होतील अशा बऱ्याचशा रेसिपीज पाहिलेल्या आहेत। आज आपण लहान मुलांसाठी पौष्टिक, चविष्ट, झटपट तयार होणारी, बाळाच्या त्वचेच्या पोषणासाठी, उत्तम वजन वाढीसाठी, मुलांना ऊर्जा देण्यासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी तसेच रक्त वाढवण्यासाठी अशी बेसनाचा शिरा बनवणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारा बेल बटन दाबायलाही विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ नवनवीन पॅरेंट्स सोबत शेअर करा। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। या ठिकाणी मी हे आपण रोज जे घरी स्वयंपाकासाठी वापरतो ते बेसन घेतलेलं आहे 2 चमचे। आणि आता मी गॅसवरती पॅन गरम करून त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप घालून घेते। या रेसिपीमध्ये भरपूर सारं तूप बाळाच्या पोटामध्ये जातं, त्यामुळे लहान मुलांसाठी ही रेसिपी अधिकच पौष्टिक बनते आणि चवदार बनायला मदत होते। 2 चमचे बेसन आहे तर मी त्याच्यामध्ये 1.5 चमचा तूप घातलेला आहे आणि या तुपावरती आपण मंद आचेवरती हे बेसन खरपूस असं भाजून घेऊया। बेसन व्यवस्थित भाजून घ्या म्हणजे ते पचनाला सोपं जातं आणि चवीला अधिक उत्तम होतं। आता तुपावरती हे बेसन जसं जसं भाजलं जाईल तसा त्याचा रंग वेगळा होतो, वास छान सुटतो आणि ते अगदी मोकळं रवाळ असं दिसायला सुरुवात होते। तर अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये आपल्याला हे हलवत असं बेसन भाजून घ्यायचं आहे। सतत हलवायला लागतं कारण मग हे चिटकलं जातं आणि मग ते करपलं जाऊ शकतं। त्यामुळे व्यवस्थित हलवून 4 ते 5 मिनिटात हे बेसन व्यवस्थित तुपावरती भाजून घेऊया। बेसन भाजून झाल्यानंतर आपण हे बेसन एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर ही खीर आपण दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये बनवू शकतो। या ठिकाणी मी ही खीर बनवण्यासाठी गाईचं दूध घेतलेलं आहे। 9 महिन्यापासूनच्या बाळाला आपण असा बेसनाचा शिरा देऊ शकतो। चवीला हा अत्यंत उत्तम लागतो। जसा बेसन लाडूची चव असते अगदी त्याच प्रकारची चव या शिऱ्याला येते। मुलांना हा खूप आवडतो। आता दुधाला उकळी आल्यानंतर आपण हे भाजलेलं बेसन याच्यामध्ये घालून घेऊया आणि 2 मिनिट ते 3 मिनिट याला एक वाफ काढून घेऊया। बेसन हा प्रोटीन, आयर्न, व्हिटॅमिन बी, फायबर, फॅट, व्हिटॅमिन B12 चा खूप चांगला स्रोत असतो। शरीरामध्ये रक्त वाढवण्यासाठी हा खूप उपयुक्त असतो। लहान मुलांचं वजन वाढवण्यासाठी हा बेसन शिरा खूप चांगला आहे। आता याच्यामध्ये मी याची चव वाढण्यासाठी मी थोडीशी जायफळ वेलची पूड घालते। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये केशर घालू शकता किंवा ड्रायफ्रूट पावडर घालू शकता। आता हा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एखाद्या फळाची प्युरी घालू शकतो। तर आज मी इथे मँगो प्युरी घालणार आहे। हे ज्यावेळेस आपलं शिजून होईल आणि थोडंसं थंड होईल त्यावेळेस कुठल्याही फळाची याच्यामध्ये प्युरी घाला, कारण 1 वर्षाच्या आतील बाळाला आपण साखर किंवा मीठ वेगळं देऊ शकत नाही। तर अशा वेळी ह्या पदार्थाला चव येण्यासाठी, कारण जर हे असं सपक असेल तर मुलांना विशेष करून ते आवडणार नाही, परंतु जर मी याच्यामध्ये मँगो प्युरी घातली किंवा ॲपल प्युरी, बनाना प्युरी, स्ट्रॉबेरी प्युरी, कुठल्याही एका फळाची प्युरी किंवा मॅश केलेल्या प्युरी केलेल्या भाज्या जर याच्यामध्ये घातल्या तर त्याची चव तर वाढेलच आणि त्याची पौष्टिकताही वाढायला मदत होईल। तुमच्या बाळाला ज्याप्रमाणे हे घट्ट किंवा पातळ आवडत असेल त्यानुसार आपण त्याच्यामध्ये गाईचं दूध घाला आणि अशा पद्धतीचा बेसन शिरा तुम्ही बाळाच्या उत्तम वजन वाढीसाठी देऊ शकता। हा अगदी झटपट तयार होणारा पदार्थ आहे आणि मुलांनाही हा सहज खाता येतो आणि खूप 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 आवडतो। तर असा बहुगुणी, भरपूर चविष्ट आणि वेगळी साखर आणि मीठ न घातलेला अधिकच पौष्टिक असा बेसन शिरा घरी नक्की तयार करा आणि कसा झाला होता ते आम्हाला नक्की सांगा। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता, रोगप्रतिकार शक्ती, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी भरपूर साऱ्या चविष्ट आणि पौष्टिक अशा घ्यावा, खेळ कसे असावे, बाळाच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या चॅनलवरती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत हे व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा। थँक्यू।